तो आमकां फेमा सारको सारको आड हेगेलो काटो काडिलो बरो तेगेलो असो आरोप दवर की हेच्या पहिले खेळच्या सुरेन मामाचे दवरला तुगेलो घो घेवचो जालो तेन्ना विनायक बीन आपत कुट्या अरे कुट्या रूपा बाबा नाच करते का कुट्या कुट्या म्हणा पहिल्या मिस्टर मामा कुडो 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 म्हटल्यार जाल्यार आनी कितें म्हणटलें आता तू एक म्हातारो तुका कोणी म्हातारो म्हटल्यार वायट दिसता वहिनी वहिनी तुवें म्हाका आपयल्या ते शिवाय घरात आणि दुसरं कोण कुठं असा रूपा किती झाले रूपा सांग किती असे रडता तू किती झाले रूपा किती झाले सांग सुरेश ज्या गोष्टीचेर तू म्हाका मुस्काटान मारलेलो आहे तीच गोष्ट घडली तुगेलो बापू तुगेल्या बायलेचेर बलात्कार करून गेलो त्या वेळार हांव येवन पावलो आनी रुपाली इज्जत वाचयली रूपा हेनी सांगचे खरे असा रूपा रूपा असलो घोर आरोप माझ्या दवरच्या वाट्याचो तुवें म्हाका चार मार म्हाका वायट दिसला पण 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 ह्या असल्या हीन कृत्याचो आरोप म्हाजेचेर दवर नाका तू तू म्हागेल्या चलये भशेन चली आसा ते बीन तुका बापू म्हूण समजतले तू तेका तिगलो असो फायदो उठयलो मिस्टर अविनाश मागेल बापू एक तसलो न्ही आमगेल्या ल्हानपणांत आई सोड गेली पण बापून दुसरे लग्न केलें ना आणि ह्या वयात सुरेश काम असणं छंद वय नाते गोती काही पळेना बराशीर मोहीत झालो मस्त गंधासाठी आणि तुगेलो बापाय मोहीत झालो स्वतःच्या सुरेशसाठी भाऊ भाऊ तू तेंगेले काहीच ऐकी नका रे तू बापूचे विश्वास दवर स्वामी स्वामी म्हाका एक राव खूप भंय दिसता आमकां खंयच्यान म्हाका वाचया चल आमी खंय पयस वचया बापू बापू आज म्हणल्यार तुमका हांव आदर्शाचो देवता मानतालो पण तुम्ही इतले नीच उरतले म्हणून म्हाका खबर नाशिल्लें पुता घराचे वाचे दिसतात खंय तू गेल्या बायलेन माझेचेर आज असो आरोप दवरला कित्या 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 आरोपान हांव अर्ध मन गेला बापू हांव आज तुगेल्या बायलेक वायट दृश्टीन पळयलो ऐकय ऐकय सुरे ऐकय तोंड वयर करून उलयता नीचा इतले कण सुद्धा तू ह्या घरात उभो आसा तुगेले चेडवा भशेन रचला सुनेभर वायट दृश्टीन पळयता ना चल हे ताळे काढ घेऊन चल बापू बापू भाऊ भाऊ तू बापूचे राहत उठायला ज्यांनी तुका लहानाचे ओढ केलं त्या देव माणसाचे तुझे हात उठायला बा नाही चल बरो केलो सुरेश असो बीन शाणो आसा बापू
तू आज मागेला बुसकाटात मारलो मागे जीवन धन्य झाले हे असले तोंड घेऊन जगची पेक्षा मेल्ले बरे बापू विनू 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 हा तुका सोड अगदी पैस होता रे अगदी पैस होता बापू बापू मागेला जीवन आता तुम्ही सहारा असून रे बापू तुम्ही माका सोड गेला मागेले कधी किती जातात रे बापू विनय जे जाऊची असा ते जाऊनच वयतले ज्या रक्तात हा मागेले रक्त पण गर्वान फिरत चालो तेरी आज मागेले करे तुझ्या बापू बापू कोण सांगता फटिंग म्हणून अशी तो मास्तर म्हणतालो मरू द्या आता मास्तर उडो लागो खरं खबर साथ मास्तर फटिंग उडतात टेन्शन आणि भरोसा देवा नका हा पण मागे बापा पण तो मास्तरच आवडता ते किती करते सांग पळया तुझे बापा आवडला बापा म्हणून सांग लग्न जा म्हणून हा किती बोलायचा हे पळे रुको ओ हा मग तुका एक प्रति ताईत का नाही हे तू ताईत बांधून घे सगळे संकट पळे दूर वयतले दूर कोणत्या मास्तरा किती करते पळे त्या मास्तराक मुगो बरे कोण आपण हाडचे आणि बरे धाडचे फोडचे बरे पळे खबरच नाही वापस धाडचे मागीर हावन तू दोघी जण कळले न्ही कळले रुकू आणि सुकू सुकू घबराव रे तो मास्तर येऊ लागला तिथे तुम्ही आयलो बोलू आय रुक्मिणी हाय गुरुजी वाणी संपूर्ण गो गो कोण म्हणून विचारतो तू कोण रे हा ए बाबा तू कोण म्हणून विचारतो तू कोण रे सांग तू कोण कोण विचारतो माका गाव कुलो गाव आणि किती कसला माका रुको फार आवडता ना गाव फार आवडता फार मार आवडता रे हो पळे वत वत आणि तेगेल भविष्य पळून यो वत आपल्याला आपल्या हय होतो होतले आता आजच होतो यो हा वतणार रे तू कित करतालो हा यो बाबा बायल्यान येऊन हिंग दादागिरी करता डांबर कालो हे कालो बचावला तर तू बुट घाल नाही मागे दादागिरी करता आहे तू कोले रे बुट आलेला तू कित करता रुक्मिणीला गाव जातो हाव रुक्मिणी मागेले चला कशा बोला हटीला आगा बोलते रुको मागेले गप्पा मारा की थांबवाय ना तुला जातले भाऊ काय भाऊ हा तुकडे लग्न झालो हाव जातो अरे हाव तर तुम्ही एक काम करा आणि अंगे कशी रेषा मारतली आणि 1 2 3 मिनिटांनी ते लक्ष्मणाला मारलेलं नाही आवाज मी लायकर पहिले तुझ्याला उलय नका 1 2 3 मिनिटाले ते धावून येते त्या झाडातलं फूल घेऊन येते ते फूल कोण घेऊन पसतात पण त्याच्याकडे आले धावूक नाही एक नंबर असा की आमको गिड्डो असा आमच्या कोणाक ऐकना आणि ते रेषा केना मारतले हय हय म्हणते असा हा मार करता किती असा मार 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 हे का जा एका देता यो तुम्हाला पण सांग नका गुरुजी
मार रेषा मार टाळेला आहे ते वैदावर की घर शेण घरात आहे की लग्न अंगा शाण जायचं तू टाकेला आहे काय गळ फुटून गेले उभे उभे राहणार काम करते मोर बाबा गळ फुटले मारे खाली बघ मारली रे आता गेला तो गावाच्या समजा खवळ्याला ह्या विषयाने बाबा आम्हाला बाबा आकडे मी हा अरे की म्हण ना का 1 2 3 बघ बाबा हे लक्षात ठेवायचं आणि हे लक्षात भाऊचा पडे आम्ही बोलतो हा सागुनी नका कशा खबर का एक वाटेन तू एक वाटेन वाटे घेऊन खाऊया बरोबर नाही खाया खाया वाटता बरोबर रगड्याचे वच्चा गयो मागेल चढू शिक्षणा जरी फाटी पडले पण नाच्या कोणाकच ऐकलं एक चढू तीक जणांक नाचयता गोष्ट मेळालं मास्तराच्या गळ्यात पळया जमाना कसलो येयलो पळया मास्तर म्हण सांगल्या गुरु आणि हेम गेले दुसरे सुरू गुरु आता हांव कित करू मागेल एक हुस्को मोकळ झाला म्हण जाला बरें पण चेडू जाल्यार असले जाऊ जाय आशिल्ले पळय हाड पडू की जाता ते पळोया मास्तराच्या गळ्यात फुटून घालची देवा देवा म्हाका ह्या संवसारात दवरच्या वाट्याचो मान वडेर देवा मान लहानपणाक आईला प्रेमाक वंचित जालो पण माझ्यासारख्या जगचो अधिकार ना हे जग एक स्वार्थी असा मागेल्या जीवनात कसलेच नाते ना बापू बी म्हाका सोड गेलो आणि भाऊल्या प्रेमाक बी हांव वंचित जालो आणि बहिणील्या प्रेमाक बी हांव पयस जालो ह्या जगात भाव बहीण कोण कोणालेच नाही कोण कोणालेच नाही संसार होई के दरिया दुखाचे सागर है संसार होई के दरिया दुखाचे सागर है तुका पार कसोला माया तळ फुल
अडचण काही होणार दिवस कसे काढते अडचण काही होणार उजवाड खिचाराडो त्याचे दिवे दिवलारे संसार एक दरिया बापू आई हा जगून काय तुपेक ना हा मेल्ला बरो आई बापू किती सोन गेले म्हाका किती सोन गेले म्हाका चुकून झाला कामा कितको चलो मालक झाला बाळो चुकून झाला हे गेल्या सुखासाठी माझे सूट घेण्यासाठी हे सगळे केले बाळू मालक तुम्ही धड सोड नका मालक तुम्ही धड सोड नका तू मनातले विचार सोड दिया पैसा क्या बापाचे बलात्काराचा आरोप घा त्या आघातांत जीव ही गोष्ट मनात लागल्याशिवाय आपला बाळू मनात लागतात हे कागदपत्र हे बाळू तू मागेली सेवा केल्याबद्दल तुझ्याला मी वाटप कांडवला बाळू मालक मगा तुमच्या इच्छा नका मालक मगा तुमच्या इच्छा नका ही बातमी कोण सुद्धा रूपात पडो यांना बाळू जीवन बर्बाद बाळू जीवन बर्बाद रेंगने बुलबुले जात में टिकना बाळू पिछले बाळू हा मालक या नात्यान कितीतरी उद्या तू
मागतो, माफ कर भाऊ, माफ कर. आणि आपण वेगळं. माझ्याकडे वेगळं, तू तुझ्याकडे वेगळं. तू बाळू विचार ना कागदपत्राबद्दल. विचारलो ते गेली थंय भारती तुझा तुगेले डॅडी मेलो की त्या घरचो मालक तो बाळूचा ते गेली ही हिम्मत. तुगेले याद हा आणि तुगेले उलो 6 दिवस तिने एक घर सोड केलं. त्याचा चित्रच बघता माझ्याकडे मी समा उरली नाही. रूपा आज तेरे तुका किती उलेला तू गप राम नका त्याने तू जास्त किती आवाज केला नेमका तू सीधा सोडवून मागेल्याकडे नेव हा तू गेली वाट पडत आला. रूपा तुम्ही अचानक किदे येऊनच आशिल्ले हांव येयल्ले निमतान तुमगे दोगां लोकांलो प्रेमाचो रंग भंग जाल्ले. रूपा तू अशे बेवारशीपणा वागतले म्हणून म्हाका केन्नाच खबर नाशिल्लें आनी देवार अशें खबर आशिल्लें तर हांव तुमकां केन्नाच लगीन जायनाशिल्लो. जेब सांभाळून उलय. अविनाश हांव मागेल्या बायलेवर उलयता. तू म्हजे अंकेलबंदी तू म्हजी ना खुपचो नका. सुरेश तू मागेल्या रूपाक उलयला हेगेलो परिणाम वायट जातलो. हांव येता. बाय बाय. रूपा तू इतले नालायक उरतलो म्हणून म्हाका खबर नाशिल्लें. जर खबर आशिल्लें तर हांव तुका लग्नच जायनाशिल्लो. तुका जर म्हाज्यार मन नाशिल्लें जाल्यार तू पयलें सांगूंक जाय आशिल्लें न्ही. हा? तुगेल्या सुखासाठी तू म्हागेलें जीवन वाटलें रे. कितें कारण कितें? कारण म्हाका इच्छिल्लें मेळना. आनी म्हाका इच्छिल्लें तें मेळना न्ही तेन्ना मागे मनात वावटोळ उरता. आनी त्या वावटोळाक माफ करा. तमाम जीव नाजावन वयता. पण रूपा तुका जर म्हाज्यार राग आशिल्लो उरल्या ती शिक्षा तू म्हाका दिवची आशिल्लें. तू मागेल्या बापावर खोटे आरोप घातले कारण तो तुमच्या प्रेमात आड येयलो म्हणून. मागेल भावा घराच्यान भायर घातले कारण तो तुमच्या प्रेमात आड येयलो म्हणून. जे जे तुमच्या दोघांच्या प्रेमाच्या आड येला तेंगे काटा काटा तुम्ही. आणि जर तर तू आडेवर
चला नाही लजा तुझे ते काढ रुपा तू पहिले इंजान वच खय वयचे असा रे तुका थंय वच हे घरा सोड नका ए माझे हात उद्यायचे पहिले तुझे विचार कर मला जाय तू गेले हे घर हात चालले हे मंगळसूत्र ओढवून या पवित्र बंधना तो अपमान कर नका मंगळसूत्र म्हटलं हे युवाईक जीवनाचे प्रतीक झाले तुझे बडबडचे सगळे बडबडन झाले तुझे ती कोल्याकाळी सांगून झाली त्यामुळे दादू जीवनाचा अर्थ काय मग खबर असा नादर तू कोण मागेलो हे मामुली नोकर तू नोकर मालकी हा विसरून गेलो की हा एक नोकर ना पया मालकी तुका हा हात जोडून सांगतात हे देव घर सोडून वाचना का या घरात त्या वचून खय भाय वाटेत पडची नका मुखार बाय असो म्हणून कोणाचे सांगूच्या कळत पण त्या बाईक मुद्दा म्हणून पडतात तेवढा किती करून राहिला बाबा किती करून राहिला जर आम्ही पात्रा सांगचे तरी आपण केलं म्हटल्या आमच्याकडे कधी मोठाले मग त्या पात्रा किती जाऊ ना बाबा किती जाऊ भारतीय बक्षीस दिलं बाळू कसे जाण गो कशी नशिले एकाच गुण दवडावला एकाच गुण दवडावला आता मी तोंड मात्र बंद कर कळले आणि सगळं समाका रुगीत एका दोन कन उडायची पहिले सांगतो ती माळा तयार करून दवला मग मार सगळं रेडी पण दवला पण आता तो येऊचे येऊ लागला की एक काम कर समाधान आता विकत हा समारा एका दोन कन घ्यायची किती उल्हाळ आणि किती मोडप आणि किती असे हलो खूप कंबर चिकन हलाय ना कंबर किस काय करे नाही
अरे प्यारी प्यारी रुकू या तुम्ही रुकू बहुवचन आज पहिलेच पाठी रुकू बहुवचन रुकू तुझ्या घरच्यापासून जाता मग ते सांगते खावच्या पहिले मातकडे यायला र ही दुर्घटना हो थांबत असेल प्रिया तमे हा तुझीसाठी मग काल सतीश मांजरे करता दुकानात जाऊन साडी घेऊन आला ओके करा तुम्ही मला खूप आवडतात हात पळेला फातोर बसेल तर वटार मिशी सारखी दिसतात तुमचे माझे विश्वास ना सगळे सांगताय झाले त्या सांगताना तुझे हात भर झालो त्या सांगताना तुका वटाचे मिशी आली तू पळेला धाकली सारखी दिसता मुख तू माझ्या रेकात पळे तुका प्रीतीने एक पप्पी दिला हातात पळे भूत अवेल भाऊ तू गेला लोकाला भूत काढतो मनीस भूता बिता काय भूतात लोकाला बायल्या चढवाकडे नाचता आणि मास्तराला चाडी सांगता मास्तर चॅप्टर काय आव तुका करता आता हेलिकॉप्टर रुक्मिणी तो हार घेऊन आणि मान नका बाबा पुरो चूक झाली पुरो तुमच्या भानगड घ्याय ना आणि येतलो ते खातलो ना खायना राहते का तू ते खातल नी ना खायना ते पितल नी हा पितलो आणि मानका पितलो चल त्याच्याला आम्ही एक काम करा आम्ही वचा हा बैलाने काय ना वो हंगा मेल हंगाच मरू चल वचा यो सत्या ना काय म्हणून झालो त्याची वाटे कोकण्या वाड्याला कुठे सुगड्या झाले तर बरं असेल लोकाले पळून घेऊन समाधान दिलो आणि माझे धोको म्हणून घेतलो गुरु मामा गुरु बाबा गुरु बाबा
कारवार टेम्पो पाळे लायका पण कशी एक कुर्मा आवडे लाईन पण किती उलय नका हा कुरमामा भविष्य पळत कुरमामा बाबा मागे म्हातारे हातार भविष्य पाळे आवडे हातार कित्या तुकलो रे चुकलो का म्हणून सांगणार तुगे हाताचे शिरे बरे दिसला तुगे भविष्य मी बरे ना आतापर्यंत चढवा कडल्यान मार भरपूर पडला भगवान बोल ना मारच्या पहिले मामा त्या रुक्मिणीन मगा फसायले नाडेले अरे लोंबड्या तू मागेल भविष्य अशी जातले आणि तशी झाले पण सत्ता अशी नाही इंडेल्ली भिंडेल्ली अशी चढवा लोकांना भिंडयता खंच्या मागेल चढवा नागा लायता हे रे आता मर मेल्ल्या आता मर चढवा त्यांनी नादाग लायले त्या मास्तरान त्यांनी दोघे जण हाती हात देऊन नाचव चिदळप ते पण तूक जाळ पडली कोलिये गेलं भाल आणि कोल्या पडलो जाळ खय आता हाव कित करू मागेला पण डोकं मोडलो रे तुगे धोपत नी आणि आशिले दोन्ही डोळे फोन घेऊ हय आणि एक काम कर बस स्टँडला लागून नी एक तो फडी काढ त्या फडीत एक भिवण काढ त्या भिवणात नी तकली घुसवून मर मेल्या तकली घुसवून मर तर मर खाबी खाय देवा तुझे काळ दुश्मना नका उघड दार देवा आता उघड दार या बाहेर जातील हुशारीन राहा मात्र ना झाल्या माझ्यापासून आपला ढोको म्हणून घ्यायच्या घराकडे बाईक बरी आशिली हो धंदो हाव हे केलो सुरू केलो तुरगे हाव बसलो आवय गे म्हणतात ने मळबावायला पडले आणि बोरी दुपार शिरटले काय आवय गे भाऊ कितले दिवस झाले आमगेली भेट जाऊन तुका ह्या कुठल्या मातर बी दया मेळना रे भाऊ अरे कुठ्या तू अजूनही जिवंत आहेस काय रे कोण वहिनी वहिनी तू बरी आहेस तुझे वहिनी इतले दिवस जात तरी तुका मागेल्या वेळेला राग गेला ना की वहिनी हा असे कसले चूक केली म्हण तुम्ही मला अशी शिक्षा देऊ लागला बेटा दुसऱ्या घरात जन्म गेला हस तू गेला अपराध तुझे माका मळेन बहिणी आई हेच समजलो हीच तू गेली तू खांद्या तुझी शिक्षा तुक मिळली दॅट्स ऑल पण वहिनी तुम्ही हे असे कित्या केले वागेले म्हणा समाधान जाऊच्यासाठी हम केले प्रेमात आड येतलो चित्र आरोप दोरलो त्याच्यानंतर तू घर सोडी येलो पण वहिनी नाही तू गेली बहिणी आपण मका काहीच ना देना काही खाप सोडले मागेला भावा तू संसाराच्या अर्ध्या पिढ्या सोडले आणि तू ना गेला ते का कोण असा वहिनी कोण असा
भाऊ तुझ्या तरी चूक केली मुल्या त्याची वाटायची चूक हा मागता पण तू वहिनी परत बस वहिनी हा तुझ्यासाठी पाय पडता किती खरंच बस सुट्टी नव्हती हा परत येणार चल हट. वहिनी तू आमच्या घरातला सत्यानाश केला वहिनी सत्यानाश केला तू गेल्या गिराक लाटात तुडेलो मागेल्या जीवनात सुखाच्या दिवसातले म्हण हाव जगतालो ती बी आशा मागेली अपूर्ण झाली हाव जगण्यावर काय कर तुला हा मेला मला माका मरूक जा माका मरूक जा माका मरूक जा माका मरूक जा मागेला पुढील कारस्थानाचो ह्यो अंतिम भाग. आता मागेले काम साधन जावचे आसा. एक पटी हे कागदपत्र मागेला नावार झाले की मागे रुपाला जीवानाचो माती मोल माका कायम लागना. दादी तू येऊन वेळ सॉरी तू एक अजब खेळ केसी डाले सही कर ते कोर्टात हा मुद्दा करून सूट त्याची सही कर. Thank you.
विचित्र असता त्यांना दुसऱ्याला विनाश झाला होता. आणि या अविनाशाला मनात समाधान. तुझे उरेण्याचा अर्थ मग कळलं ना. थोड्याच वेळा सगळे कळतले तुका रूपा. तू मागण्यासाठी खूप त्रास आहे. धन्यवाद रूपा. आणि मागेला तू आता एक उपकार कर. माका सोड आणि हे घर सोड खय बी वच. मी थोडं स्वतः म्हटलं या घरात तुका स्थान ना. गौजी माफी करत ना रूपा. गौजी माफी करत ना. तो ऐता की लाज मान बाहेर करो. हा ग्रांसन तू बघ वच म्हणते प्राय ते घर मागेले. ऑफकोर्स तू गेले आशिले आता ना नो रूपा नो आता ना. कारण तू ज्या कागदपत्र सही केला त्या कागदपत्रात असे बरेला की ही इस्टेट हे घर हे सगळे असती तू मागेला नावात हे मागेला. ते तर तुका काहीच अधिकार ना रूपा. काहीच अधिकार ना. तू प्राणी तू इतकं फटी गोष्ट म्हण आहे सप्ताला असेल. तू बघ फसेला. दुसऱ्याला पायाला चिकन पहिले धुशा. पहिले आपल्याला पायाला चिकन धुवून जाय रूपा. हा तुका पसेल ना. तो सगळ्या लोक पसेला. डॅडी मामा देवा और गेल्या हवा. काय जे की केले ते तुझ्यासाठी केले. तू मागण्यासाठी काय केला. आणि एक काम कर. एक छान वाट. तू एक नालायक स्त्री. मचनात वाच. अंगात लावू नका. वाच इंचान. अविनाश आपल्यासाठी मागील घरदारा उचललाय. हाय विषय प्रेम केलं. त्या प्रेमासाठी हाय कोणालीच पर्वा केली ना. आणि पुढचं मागील जीवाशी असं खेळ खेळू लागला. त्याला मागील गीत सांगायला. अविनाश तुम्ही मागील जीवाची रस खेळ किती म्हणतो. कारण आता बदला घेऊन असते. बदला कोणाला बदलो. मागेला कुटुंबाचा. जे कुटुंब तू गेला बाबा मातीमोल केला त्या कुटुंबाचा बदला घेऊ द्या असतो माका. म्हणलं आणि हा तो गेला रूपा गेला. आपल्याला काहीच कळलं. किती माणूस होता तू. 15 वर्ष फाटली गोष्ट. मागेला बारीक एक घर परिवार असला आणि अगदी सुखात असला. त्या परिवारात तू गेला बाबान वावटळ हाडले रूपा. वावटळ हाडले. त्या वावटळात तो मागेला घर परिवार सत्यानाश जाऊन गेलो रूपा. तू गेलो बाबा आणि मागेलो बाप लहानपणाचे दोस्त असले. मागेला बाबा लग्न झाले. काही वर्षांनी त्याला एक भयानक रोग. त्याला विनाश फक्त मरण असले रूपा. ज्यांना ही गोष्ट मागेला बाबा कळली त्यांनी सगळे एकशे कागदपत्र तू गेल्या बाबाकडे घेऊन गेले. तो संध्याचा फायदा होतो. तू गेल्या बाबा आमका नाडेले रूपा. आमका नाडेले.
आमगेले हात ओळख जावना मागेले एक दिवस सगळ्याक विष दिले विष आणि सगळे जाण गटप ठाण जाऊन गेले मागेल्या नशिबात मरण आशिले हांव त्या दिवस कामाचे गेलो मेळलेल्या पैशाचे तांदूळ आणून घरा गायलो त्यांना पळेलो मागेले सगळे आई मागेले भावंडा सगळे म्हाका सोडून गेले आणि त्या दिवसात हांव केलो युरोप पक्षाच्या घराचे सत्तानाश करतो ना विश्वास करतो ना तू गेले हो दोस्त की तू गेले तू त्या नालायक बापाने ती नालायक तरी तू प्रेम करना आशिले हांव सांगले तशे वागना आशिले चल अजून वेळ झाला बस गवाले पाय धर तो तुका दया कारण तो एक बरा बापायलो बरोच चलो वाच हांगच्यान मागेला मुखार रावंक नाका जर तू त्या परत घरात गेला सुरेश तुका राग मारून बाहेर घालतलो तू सोन्यासारखो संसार उद्ध्वस्त केला रुपा मनात समाधान आणि एक आनंदाची घोट तुका तू जे काय आई म्हणतलो तो कुठो दिन एक प्रकमळात वचून मेलो मागेला आईन मी तुझ्या बाप्पाकडे अशी भीक मागलेली मागेली भीक मागलेली त्याने मागेल्या बहिणीली जे हात तुझ्या बाबा आई मागेल्या तुझ्या बाबाकडे सोडेले त्या हातीच्या तुझ्या बाबा चुकलो रूपात कर्तव्याची यार म्हटलं मागेला अजून काळजात जखम दिता रूपा नागिनीले पोट पाळून येऊच्या कळता ह्या अविनाशात रूपा येऊच्या कळता मणच्यान मळबाक पळून चुकल्या ती चुकी मळबाक वचना चुकता जाता तोंडाचेर पडटा जर तू सरळ मागेल्या वाटाक आड येला गेला हांव तुगे ते विचार कर तुगेल्याकडे प्रेमाचो नाटक केला आणि तुझीकडे जाय तशी मजा मारली तुगेल्या हातान सगळ्याले हांव मरण घडवलं तुगेल्या हात्यान या घराला इस्टेटीचे कागदपत्र आता मागेले मन शांत झाले तुका हांव आता रूपार छडकरता पुरुषाला विश्वज्वाली सापडलेली एक अभाग दिसते हे करू शकत नाही तरी सांग मला तुका दोन उपाय असा एक हवाकडे सूक मागची ना जाल्यार काय वचून जीव दिवचे पण या घरात राब नाका चल चल चल
मेरा खाऊनी नो मैं मेरा पति नहीं रुकवा आई लव यू पा आई लव यू गुड बाय भारत माता रूपा को कुछ नहीं आता बापू बापू हे तुमचे घर या घरात तुम्ही लहान जीव गोड केले त्या बापूले तुम्ही ज्या जीवासाठी तुमचे आयुष्य उडेले त्या जीवाने तुमका किदे दिले कुछ चेष्टा कुशब इतलेच नाही तुमका मारलं सुद्धा बापू तुम्ही मका सोडून गेले विलय मका सोडून गेलो आता हांव एकटो तुल्लो बापू हांव एकटो तुल्लो बापू हांव तुमका सांगतालो की हांव लग्न जायना म्हणून तुम्ही बघायला ऐकलं ज्या कलीत तुम्ही देवी म्हणून या घरात आणले त्या गलीन या घराची मसनत केली मसनत तुझे दिले तिथले सुख मका पुरो चल या घराच्या तुझे अपशगुन पाय घेऊन या घराच्या वच तू गेले आणि मागेले काही संबंध ना आता वच विचार मंगलसूत्र आशिले ते बी ते तुटून मागे तोंडार उडेले आता तू जर ह्या कुटुंबाच्या आधारे उरल्या ते बी तुटून खूप अन्याय केला या घरात घर उद्ध्वस्त तू आमगेले ह्या देवघराचे स्मशान केले तू ह्या घरात स्थान ना वच इंजान तू वच इंजान रमनाका तू या घरात वच ए नीचा जगाभरचे पाप मागेला पदरात जायच्या पळयता आणि तू स्वतः पवित्र करून पळयता बापू
माझ्या ह्या घरात दिवस काढच्याक जायना बापू, दिवस काढच्याक जायना. हांव बी येता तुमच्याकडे बापू, हांव बी येता बापू, हांव बी येता. कोण